कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भटकळानंतर कारवार तहसील कार्यालयात बॉम्ब घालची धमकी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात एकच दिवसात 2 तहसील कार्यालयात बॉम्बस्फोटाची धमकी मिळाल्यानं खळबळ माजिली आसा. भटकळ तहसील कार्यालयानंतर आता कारवार तहसीलदार कार्यालयात बॉम्बां उडोवची धमकी ईमेल माध्यमांतल्यान दिली आसा. मिळालेल्या माहितीनुसार भटकळ आणि कारवार या दोन्ही तहसील कार्यालयाक एकच प्रकारचो ईमेल संदेश धाडिल्लो आसा. हजेर सरकारी कार्यालयाक लक्ष करून धमकी दिल्याचे स्पष्ट जाता. या प्रकारामुळे प्रशासन आणि नागरिकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. या बनावट बॉम्ब धमकीची माहिती कारवार पोलिसांक ताबडतोब दिल्यानंतर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी कार्यालय वाठारात तपासणी सुरू केली आसा. प्राथमिक तपासात ही धमकी मानसिकरित्या अस्वस्थ व्यक्तीकडच्यान धाडिल्ली उरतली अशी शक्यता व्यक्त जाते आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात वारंवार बॉम्ब धमकीचे प्रकार घडते आशिल्ल्यान सुरक्षा यंत्रणांचेर ताण वाढील असून नागरिकांत चिंतेचे वातावरण पसरिल्लें आसा. पोलिसां कडच्यान ईमेल धाड दिल्ल्याचे शोध घेवसाठी सायबर पथकाच्या मदतीन तपास सुरू आसा. इफ्यूएल सॉल्युशन्स एक विश्वसनीय सॉफ्टवेअर प्रगतीची कंपनी. 20 वर्षांपेक्षा चढ उद्योगाची अनुभव आशिल्ल्या तज्ञ व्यावसायिकांबरोबर आम्ही काम करतात. गेले 5 वर्सां फाटल्यान मध्यम आणि व्हड स्तराचे सॉफ्टवेअर व्यवस्थेचे विविध व्यावसायिकांक यशस्वी रितीन वितरण करतात. तुमकां आवश्यक ई-कॉमर्स वेबसाईट, मोबाईल ॲप्लिकेशन, CRM व्यवस्था नापेक्षा संपूर्ण कस्टम सॉफ्टवेअर जशे तुमकां गरजेप्रमाणे उपाय तयार करचे हीच आमगेली वृत्ती. कारवारात मुखेल कचेरी असून स्थानिकाक आणि सीमे भायल्या व्यवसायाक सेवा दिवची इफ्यूएल सॉल्युशन्स LLP आमी तुमगेल्या कल्पनेक आकार दितात. संपर्का खातीर 9920 0763 79 या नंबरार संपर्क करचो. गोकर्ण ग्रामपंचायतीक नगरपंचायत आणि होन्नावराक नगर परिषद दर्जो दिवची मागणी. कारवार. बेळगावात चालू आशिल्ल्या हिवाळी अधिवेशनात गोकर्ण ग्रामपंचायतीक नगरपंचायतीक रूपांतर करचे आणि होन्नावर नगरपंचायतीक नगर परिषद दर्जो दिवचो अशी ठोस मागणी आमदार दिनकर शेट्टी हेमी केली. गोकर्ण हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असून हिंगा भाविक आणि पर्यटकांची मोठी संख्या येते आसा. वाढती लोकसंख्या, पायाभूत सुविधा, स्वच्छता, उदका पुरवठो आणि प्रवाशाक सुविधा दिवच्याक सध्याची ग्रामपंचायत अपुरी पडती आशिल्ल्यान हो मुद्दो आमदार दिनकर शेट्टी हेमी हिवाळी अधिवेशनात मांडलो. तशेंच होन्नावर नगरपंचायतीचो विस्तार, व्यापार आणि औद्योगिक वाढ लक्षात घेयल्यान होन्नावर नगर परिषदेचो दर्जो आवश्यक आसा. या क्षेत्राचो सर्वांगीण विकास करचे खातीर सरकारान तात्काळ निर्णय घेवचो अशी विनंती आमदार दिनकर शेट्टी हेमी केली. 2 पंचायती ಕೇಳಿದ್ದೆ ನಾನು. ಒಂದು ಗೋಕರ್ಣ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಇದೆ, ಅಧ್ಯಕ್ಷರೇ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರೇ. ಅಲ್ಲಿ 33 ಸದಸ್ಯರಿದ್ದಾರೆ. ತಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ಗೋಕರ್ಣ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಹೇಗೆ ಏನು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಸ್ಥಳ. ಪ್ರತಿದಿನ 15 ರಿಂದ 20 ಸಾವಿರ ಯಾತ್ರಿಕರು ಅಲ್ಲಿ ಬಂದು ಹೋಗುವಂಥದ್ದು. ಯಾವುದೇ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಸುಲಭ ಶೌಚಾಲಯ ಇಲ್ಲ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಗೋಕರ್ಣದಲ್ಲಿ. ಗೋಕರ್ಣನೂ ಕೇಳಿದ್ದೆ, ಹಿಂದೂ ಕೇಳಿದೆ ಗೋಕರ್ಣಕ್ಕೆ ಮತ್ತು ಈಗಲೂ ಕೇಳಿದೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಕೇವಲ ಹೊನ್ನಾವರ ಅಷ್ಟೇ ಬಂದಿದೆ. ಹೊನ್ನಾವರ ಈಗಾಗಲೇ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್ ಇದೆ ಮತ್ತು ಅದನ್ನ ಪುರಸಭೆಯಾಗಿ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನ ಕೇಳಿದ್ದೇನೆ ಮಾನ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ. ಹೊನ್ನಾವರದ ಬಗ್ಗೆ ಹೊನ್ನಾವರದಲ್ಲಿ
ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್ಗೆ 2011ರ ಸೆನ್ಸಸ್ ಪ್ರಕಾರ 19,000 ಜನಸಂಖ್ಯೆ ಇದೆ. ಕೇವಲ 1,000 ಮಾತ್ರ ಶಾರ್ಟೇಜ್ ಇದೆ. ಮಾನ್ಯ ಸಚಿವರೇ, ಇದನ್ನ ಗಂಭೀರವಾಗಿ ಹೊನ್ನಾವರ ಕೊಡಬೇಕು. ನೀವು उग्गिनकेरी शाळेसाठी पालक विद्यार्थ्यांचे आंदोलन. कारवार. मुनगोड तालुक्यातल्या गुंजावती ग्रामपंचायत वाठारात उग्गिनकेरी यांच्या सरकारी वरिष्ठ प्राथमिक शाळेत कायम शिक्षकांची नेमणूक आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊची मागणीसाठी पालक आणि विद्यार्थ्यांनी शाळेमुखार आंदोलन केले. या शाळेत इयत्ता 1 ते 8वी पर्यंत सुमार 262 विद्यार्थी शिक्षण घेतले असून शिक्षकाली कमी, पिवच्या उदकाची व्यवस्था नसल्यान, जीर्ण शौचालय आणि अपुरी वर्गखोल्या या कारणानं शिक्षणाची परिणाम जाती असो आरोप पालकांनी केला. आंदोलनाची खबर मिळताच BEO सुमाजी आणि PDO शिवाजी वासंबी यांनी भेट देऊन समस्या ऐकून घेतली. नंतर लिखित आश्वासन दिल्यानंतर आंदोलन फाटी घेतले. ಇಲ್ಲಿ 280 ಮಕ್ಕಳು ಟೀಚರ್ಸ್ ಆಮೇಲೆ ನೀವು ಮಾತಾಡೋದು ತಗೋತೀನಿ. ಹೋಗ್ಕೊಂಡ್ವಿ ಏನು ಹೇಳಲ್ರಿ ಆಮೇಲೆ ಮಕ್ಕಳು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಈಗ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಮಕ್ಕಳು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ. ನೀವು ನೋಡಿದ್ರೆ ಕಣ್ಣಾಲಿ ನೋಡಿದ್ರೆ ನೀವು ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ, ಆಫೀಸ್ಗೆ ಹೋಗ್ರಿ, ಅಧಿಕಾರಿಗಳು ಬರ್ಸ್ಕೊರಿ, ಮಕ್ಕಳನ್ನ ತಗೋರಿ. ನಾವು ಬ್ಯಾಡ್ನಂಗಲ್ಲ, ಮಕ್ಕಳು ಕರ್ಕರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವು ಪಾಪ 12 ಗಂಟೆ ಆಯ್ತು. ಈಗ 12:30 ಆಯ್ತು. ಮನೆಗೆ ಹೇಳಿದಾರ ಅವ್ರು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ, 1 ಹೆಣ್ಣು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದಾರ. ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಸಂಜೆ ಮೇಡಮ್. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. जोड्या तालुक्यात पंचोली कुळगी रस्त्यालागी सांजेर बिबट्याचे दर्शन. कारवार. जोड्या तालुक्याच्या पंचोली कुळगी रस्त्यालागी सांजेर बिबट्याचे दर्शन झाली घटना घडली. या घटनेमुळे या वाठारातले नागरिक आणि प्रवासी भयभीत झाले असतात. पंचोली यांच्या हत्ती कॅम्पाक भेट देऊन परत येते असलेल्या पर्यटकाक अचानक रस्त्याच्या कडेन बिबट पळून चकित झाले. काही वेळा बिबटो रस्त्याकडेन थांबिल्यान पर्यटकान आपल्या मोबाईलात व्हिडिओ कैद केलो. ही खबर या वाठारात पसरतात स्थानिक नागरिक आणि या मार्गांवरच्या वाहन चालकाली चिंता वाढली. व रस्तो काळी व्याघ्र प्रकल्प अंतर्गत येवच्या दाट जंगलालगत असून या वाठारात बिबटे तसेच ब्लॅक पॅथर हेमगेलो वावर असा. या वाठारांतल्यान प्रवास करताना अधिक सावधान रावचे गरज असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.